नमस्कार, मी प्रीती. मराठी प्रीती स्पेशल या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही टायटल पाहिल्यावर लक्षात आलंच असेल. खूप जणांच्या मला कमेंट आल्या होत्या, ताई तुझं किचन टूर कर, की ताई तुझं किचन दाखव आम्हाला, असं म्हणून मग मी आजचा व्हिडिओ हा शूट केला आहे. आणि मी आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडेल. एक सांगायला मला आवडेल की हे माझं भाड्याचं घर आहे आणि भाड्याचं घर असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला जसं आहे जसं दिलंय तशा किचनमध्ये तशा याच्यात आपल्याला मॅनेज करावं लागतं आपलं पूर्ण सामान. आणि तसं आहे इथं सोय, पण छोटंसं किचन आहे आणि त्यात मी कसं माझं एवढा मोठा सामान बसवलं आहे व्यवस्थित आणि कसं मॅनेज केलेलं आहे ते तुम्हाला या व्हिडिओमधून पाहायला मिळेल. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायचं आहे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि जी बेल आयकन दिलेली आहे ना ती बाजूला सबस्क्राईबच्या बटनच्या बाजूला जी घंटा दिलेली असते त्याच्यावर पण क्लिक करून घ्यायचं आहे, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. आणि प्लीज कमेंट पण करायची आहे की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते अजून जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि अजून काय नाही बस, तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. Was it the voice? Was it the fire burning in me? All of the noise turned into choirs of harmony. Left me with the pieces of forever. किचनमध्ये एंट्री केल्याबरोबर हा इकडं देवारा आहे, हे देवघर आहे इकडं. आणि हा जो खोका आहे याच्यात सगळं हे देवाचं साहित्य आहे. आणि याच्या अगदी समोर इकडं हे किचन आहे. तर हा वरती इकडं आम्ही असा फिल्टर लावून घेतला आहे. इकडं हा माझा 3 शेगडीचा गॅस आहे. हे खोकल्यासाठी तुळशीचे पत्ते आणि अडुळसाचे पत्ते आणून ठेवले आहेत. खिडकीमध्ये मी असं जास्त काही ठेवलं नाहीये, फक्त ह्या 2 बरण्या ठेवल्या आहेत आणि हे डेकोरेशन केलं आहे, छोटंसं मनी प्लांट लावला आहे पाण्यामध्ये. आणि हे चहा साखरचे डबे आणि खलबत्ता. इकडं हा पाण्याचा जार आहे, मधून तांब्याचा आहे तो. इकडं परत हे एक मनी प्लांटचं छोटंसं प्लांट आहे, खूप छान बहरलं आहे ते. आणि इकडे हे तेलाचे भांडे आहेत, हे भाजीचं तेल, हे शेंगदाण्याचं तेल वरतून खाण्यासाठी. हे कबशीचं स्टँड आहे छोटंसं इकडं. तर गॅस ओट्यावर मी इतकंच ठेवते, याच्यापेक्षा जास्त मला ठेवायला आवडत नाही. आणि हा छोटासा असा यल आकाराचा माझा गॅस ओटा आहे. ही इकडे ही छोटीशी कळशी इथं असते नेहमी, कारण हे फिल्टरचं पाणी वाया जाऊ नये म्हणून मी याच्यात साठवते आणि तेच भांड्यांना वापरते. आणि इकडं हे खाली हे इकडे छोटे पिठाचे डबे आहेत. इकडं हा सिलेंडर, या कंड्यामध्ये लसूण, इकडं हा काचेच्या बरणीत गूळ आहे. गोणीमध्ये कांदे आणले आहेत, ते अजून आता भरायचे राहिले आहेत, निवडून भरायचे आहेत ते. आणि हे 2 जे आहेत ते स्वयंपाकासाठी पाणी भरून ठेवलं आहे. आणि हा रॅक आहे, रॅकमध्ये पण मी मोजकंच असं साहित्य ठेवलं आहे. वरती मिक्सरचे भांडे आणि हे सगळे कुकर आहेत, हे पातेले आहेत, सगळ्या एकात एक ठेवल्या आहे. जास्त गडबडी मी केली नाहीये, जास्त पसारा करून ठेवला तर मग खूप जास्त जागा लागते. आणि ह्या ताटल्या आहेत रोजच्या जेवणाचे ताटल्या. आणि ह्या इकडे एवढ्या कढया, परत हे पाण्यासाठी तांबे आणि ग्लास वगैरे असं हे रॅकमध्ये मावलेलं आहे. खूप सारे भांडे आहेत, पण मी जास्त सगळे वर काढलेले नाही. ह्या छोट्याशा स्टँडमध्ये मी फक्त लोणचे वगैरेच्या ज्या बरण्या आहेत प्लास्टिकच्या एवढ्याच आहेत माझ्याकडे, त्या अशा काढून ठेवल्या आहेत. आणि इकडं हे बाकीचे डबे आहेत, यांच्यामध्ये बाकीचे जे डाळी आहेत, कडधान्य आहेत किंवा खाऊ आहे मुलांसाठीचा, बाकीचे पीठं आहेत, बेसन पीठ असेल, बट्टी पीठ असेल, जे काही असेल, ढोकळ्यांचं पीठ वगैरे सगळं या डब्यांमध्ये आहे. असं हे दुरून दिसतं. त्याच्याच साईडला इकडं खाली लोणच्याची बरणी आहे, परत तिकडं चिंच आहे ठेवलेली एका काचेच्या बरणीत. आणि हे जे आहेत यांनी इकडं, म्हणजे आमचं रेंटेड हाऊस आहे, तुम्हाला माहितीच असते, भाड्याचं घर आहे. तर इथे छान अशी सोय केलेली आहे डबे ठेवण्यासाठी, त्याच्यामुळे खूप छान डबे असे माझे सगळे मावून गेले होते इथं. तर त्याच्याच बाजूला हा इकडं फ्रीज आहे ठेवलेला आणि लगेच इकडं हा हॉलमध्ये जाण्याचा दरवाजा आहे. आणि फ्रीजवर मी हे मिक्सर ठेवलं आहे आणि हे बांबू प्लांट ठेवला आहे.
आणि इथंच ही तुपाची बरणी आहे, हे सगळे चमचे याच्यात ठेवले. एवढेच मी चमचे वगैरे वर ठेवलेले आहेत आणि बाकीचे खूप सारे डबे आहेत, आणखीन एकात एक ठेवले आहेत. आणि वरती पडदीवर पण डबे आहेत, जसं तुम्ही दिसत असेल. वरती डब्यांमध्ये पण मी कुरडई, पापड, चिप्स असेल, चकली असेल किंवा एक्स्ट्राचं जे धान्य असेल, डाळी साळी असं ठेवलं आहे. तर हे असं छोटंसं किचन आहे. थोडं मला डेकोरेट करायचं होतं, पण मी मुद्दाम लक्ष नाही घातलं. कारण काय ना, आम्ही ह्या घरात जेव्हा सामान टाकला, सगळं आम्ही आणलं, त्याच्यानंतरच आम्हाला लगेच 8-10 दिवसात समजलं की हे घर पण आता पुन्हा सोडावं लागणार आहे. म्हणून मी पाहिजे तसं असं लक्ष नाही घातलं. बरंचसं सामान एकात एकच ठेवलेलं आहे आणि काही दिवसात जायचंच आहे, त्याच्यामुळे फक्त असं चालूपुरतं मी सगळं लावून घेतलं होतं. तर हे असं मी सुटसुटीत लावून घेतलं आहे. खूप सारे डबे आहेत, पण मी जेवढे वर लागतात तेवढेच ठेवले आहेत. आणि ते आपल्याला स्वच्छता ठेवायला पण जरा बरं पडतं. जास्तीचे वर ठेवल्यानंतर मग आपल्याला आवरायला खूप स्वतःचेच जास्त हाल होऊन जातात आणि एवढे लागत नाही वरती. जेवढ्या कढया, जेवढ्या पातेल्या लागतात तेवढेच मी ठेवलेले आहेत. बाकीचे वरती जे डब्यांमध्ये मी बाकीचं सामान कोंबून दिलेलं आहे. आता इतके घरं आमचे बदलवून झाले आहेत आणि इतके किचन मी सेट केलेले आहेत, त्याच्यामुळे एवढी सवय झाली आहे की कुठलं सामान कुठं छान दिसेल किंवा कुठं कसं व्यवस्थित मॅनेज होईल असं मी पटकन डायरेक्ट किचन असो किंवा काही असो असं लावून टाकते. किंवा कुणाच्या घरात जर गेले ना, तर मला असं लगेच लक्षात येतं, अरे यांनी ही वस्तू इथं ठेवायला हवी, तेव्हा छान दिसेल वगैरे.